अस्सलामुअलैकुम, नमस्कार. शिवाजीनगर डिजिटल उर्दू शाळा क्रमांक 6 प्रस्तुत करीत आहे मराठीची कविता छोटीशी बी, इयत्ता 6वी. छोटीशी बी रुसू नको, जमिनीत नुसती बसू नको. माती पाण्याचे गुण घेऊन वर यायला विसरू नको. छोटीशी बी रुसू नको, जमिनीत नुसती बसू नको. माती पाण्याचे गुण घेऊन वर यायला विसरू नको. छोटीशी बी रुसू नको. कोंबा कोंबा रुसू नको, देठात लपून राहू नको. लाल तांबूस रंग घेऊन पांढऱ्याला विसरू नको. पाना रुसू नको, बालपणात बसू नको. दोन हाताची ओंजळ करून कडी द्यायला विसरू नको. कडी कडी रुसू नको, घट पाकड्यात बसू नको. पाकड्यातून फुलून फुलून फुल द्यायला विसरू नको. फुला फुला रुसू नको, कोण बघतंय बघू नको. रंगगंधात डोलून डोलून बी द्यायला विसरू नको. छोटीशी बी रुसू नको, जमिनीत नुसती बसू नको. माती पाण्याचे गुण घेऊन वयाला विसरू नको. छोटीशी